Yes, guys, we are back to offline MCQ exam. आणि गोंडवाडा विद्यापीठातील विद्यार्थ्यांसाठी मला पर्सनली खूप आनंद होतोय की या विद्यार्थ्यांची सुद्धा आता उन्हाळी परीक्षा ही ऑफलाईन MCQ पद्धतीने होणार आहे. जी 1 जून पासून परीक्षा प्रस्तावित होती ती आता कॅन्सल करून 10 जून पासून सुरू होणार आहे. त्याबद्दलच्या सूचना कॉलेज लेवलला करण्यात आलेले आहेत. या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना मला सांगायचं होतं की यांचा GR 22 एप्रिल रोजी ऑफलाईन MCQचा आला होता आणि नंतर 25 एप्रिलला सर्व कुलगुरूंची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये ऑफलाईन डिस्क्रिप्टिव्हचा डिसिजन झाला. हे असताना सुद्धा नंतर हे जेव्हा माझ्या लक्षात आलं की यांचा ऑफलाईन MCQचा GR डिलीट झालेला आहे. अगदी जळगावने सुद्धा स्वतःचा GR डिलीट केला नाही, त्यांनी सुद्धा तोच कंटिन्यू पॅटर्न ठेवला. तेव्हा मात्र 5 मे पासून यावरती वर्कआउट करायला सुरुवात केली आणि नक्कीच टीम मेंबर असतील, जयेश असेल, प्रज्वल असेल, यांनी खरंच खूप सपोर्ट केलेला आहे. विद्यार्थी स्टुडंट्स युनियनना घेऊन किंवा स्वतः VCंकडे जाऊन स्वतः त्याचा सतत त्यांनी फॉलोअप घेतलेला आहे. अगदी काल रात्री प्राजक्त तनपुरेंची मीटिंग भेट घेईपर्यंत, त्यांना स्वतःच्या मागण्या सांगेपर्यंत हे विद्यार्थी या निर्णयासाठी लढत होते आणि हाच आता कुठंतरी विद्यार्थ्यांसाठी डिसिजन आलेला आहे. कारण मित्रांनो, या विद्यार्थ्यांसाठी लढणारं कोणी तर नव्हतं आणि अशीच कुठंतरी भावना होती की जर नागपूरसारखे जर इथं विद्यार्थी असते तर नक्कीच यांचा सुद्धा ऑफलाईन MCQचा GR डिलीट केला गेला नसता, जसा जळगावचा केला गेला नव्हता. आणि हाच कन्सर्न घेऊन जेव्हा टेलिग्राम चॅनल जॉईन केला तेव्हा आता अगदी आपली गडचिरोलीतील 3000 विद्यार्थ्यांची टीम तयार झालेली आहे आणि त्यांना जो काही इथून प्रॉब्लेम येईल त्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. या GR 10 जून पासून परीक्षा सुरू होणार आहेत. ऑफलाईन MCQ पद्धतीने एक्झाम होणार आहे. त्याबद्दलचं टाइम टेबल असेल ते संकेतस्थळावरती, विद्यापीठाच्या वेबसाईटवरती लवकरात लवकर आता जाहीर सुद्धा होणार आहे. मित्रांनो, डायरेक्टिव्ह डिसिजन नक्कीच येईल बाकीच्या विद्यापीठांसाठी, परंतु या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी इतक्या लांबून काहीतरी करता आलं आणि त्याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना झाला, याचं मला पर्सनली मानसिक समाधान आहे. आणि माझ्या टीमला सुद्धा खूप खूप धन्यवाद. त्यांनी कधीही विचार केला नाही की आमचा अभ्यास आहे, आम्ही ही गोष्ट करू की नको, आम्ही थोडीच मुलं येतात आहे, आम्ही त्यांच्यासाठी जाऊ की नको. त्यांनी सतत फॉलोअप घेत राहिले VCंचा, सतत स्वतःच्या मागण्या मांडत राहिले आणि त्याचमुळे आज सर्वच विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि विद्यापीठानं त्यासाठी ऑनलाईन मीटिंग सुद्धा घेतली विद्यार्थ्यांच्या मागण्या बघून आणि आता ही मागणी मात्र आता मान्य झालेली आहे. कॉंग्रॅच्युलेशन. आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा.